Hello students, welcome to the Sapna's Homeschooling YouTube channel, and today we are going to solve the Fun They Had Lessons English Workshop, and this lesson is from your 9th standard English textbook or course book, you can say that. नमस्कार विद्यार्थ्यांनो, मी आहे सपना आणि मी आज तुम्हाला इंग्लिश वर्कशॉप हा सोडून दाखवणार आहे. तर या इंग्लिश वर्कशॉपचा एकूण एक प्रश्न आपण इथे सोडवणार आहोतच, पण त्याच सोबत या लेसनचा आपण वॉर्मिंग अप आणि हा लेसन मराठीमध्ये मी याचं भाषांतर तुम्हाला सांगितलेलं आहे, शिकवलं आहे. याची लिंक हवं तर मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तुम्ही जर व्हिडिओ बघितला नसेल तर. आता आपण याचा सुरुवात करूया प्रश्नांना. फर्स्ट क्वेश्चन इज यूज द प्रॉपर पंक्च्युएशन मार्क. आता पंक्च्युएशन मार्क म्हणजे काय? अवतरण चिन्ह. हमखास परीक्षेला 1 गुणांसाठी किंवा 2 गुणांसाठी हा प्रश्न येतो की यूज प्रॉपर पंक्च्युएशन मार्क. आता इथे काही वाक्य दिलेली आहेत, 5 वाक्य, त्याला प्रॉपर पंक्च्युएशन मार्क द्यायचा. वेअर डिड यू फाइंड इट हा प्रश्नार्थक वाक्य आहे. सो देताना आपल्याला इन्व्हर्टेड कॉमा वेअर डिड यू फाइंड इट, क्वेश्चन मार्क आणि इन्व्हर्टेड कॉमा कम्प्लीट हे लक्षात ठेवा. काही काही इन्व्हर्टेड कॉमा कम्प्लीट करून क्वेश्चन मार्क द्या, तसं करू नका. अशा प्रकारे उत्तर लिहायचे. सेकंड, व्हॉट्स इट अबाउट हा सुद्धा प्रश्नच आहे. व्हॉट वरनं तुम्हाला कळतंय की हा प्रश्नार्थक वाक्य. सो याचं पण इन्व्हर्टेड कॉमा व्हॉट्स इट अबाउट, क्वेश्चन मार्क आणि इन्व्हर्टेड कॉमा कम्प्लीट. डबल इन्व्हर्टेड कॉमा आहे हा. दे हॅड अ टीचर, त्यांना शिक्षक आहेत. इथे फक्त सिंपल वाक्य पण संभाषणाचं वाक्य, त्यामुळे डबल इन्व्हर्टेड कॉमा दे हॅड अ टीचर आणि ते फुल स्टॉप. डी, हाऊ कुड अ मॅन मे बी अ टीचर, तर इथे डबल इन्व्हर्टेड कॉमा हाऊ कुड अ मॅन बी अ टीचर, क्वेश्चन मार्क, डबल इन्व्हर्टेड कॉमा. ई, शुअर इफ दे वेअर द सेम एज, तर इथे शुअर कॉमा इफ दे वेअर द सेम एज, डबल इन्व्हर्टेड कॉमा असणार आहे आणि फुल स्टॉप असणार आहे. तर अशा प्रकारे आपण इथे पंक्च्युएशन मार्क्स दिले. क्वेश्चन नंबर 2, the following sentences have an unusual meaning in the context of the story. म्हणजे जी खालची वाक्य आहे ना, त्यांचा अनयुज्युअल वेगळा अर्थ निघतो या वाक्यांचा. राईट व्हॉट दीज सेंटेन्सेस वुड मीन टुडे, आजच्या कॉन्टेक्स्टनं, आजच्या संदर्भानं या वाक्यांचा काय अर्थ निघतो. अँड व्हॉट दे मीन इन द कॉन्टेक्स्ट ऑफ द स्टोरी, आणि स्टोरीच्या अर्थानं, या कथेच्या अर्थानं याचा काय अर्थ निघतो. कारण स्टोरी ही पुढच्या काळातली आहे, जवळजवळ 125 वर्षा पुढची स्टोरी आहे, त्यामुळे तिथले संदर्भ आणि आत्ताचे संदर्भ या दोन्ही वाक्यांचे अर्थ वेगळे लागतात. आपल्याला इथे सांगायची उत्तर. फर्स्ट सेंटेन्स इज शी हॅड बीन होपिंग दे वुड टेक द टीचर अवे ऑल टुगेदर. ती अशी आशा करत होती की तिच्या शिक्षकांना आता दूर केलं जाईल किंवा बाजूला सारलं जाईल. याचा आत्ताच्या संदर्भात आणि मागच्या संदर्भात अर्थ आपण म्हणायचा आहे. मागच्या नाही म्हणजे गोंधळ होईल इथे, म्हणजे एकूण पुढच्या संदर्भातला आणि आत्ताच्या संदर्भातला अर्थ आपण याचा लिहायचा आहे. मीनिंग टुडे, आजच्या संदर्भातला अर्थ बघा. शी हॅड बीन होपिंग दे वुड ऑफिशियली डिसमिस द टीचर फ्रॉम हिज जॉब फॉर एव्हर, म्हणजे आजच्या संदर्भात काय की त्याला कामावरूनच काढतील शिक्षकाला. शी हॅड बीन आणि कॉन्टेक्स्ट, या स्टोरीच्या कॉन्टेक्स्टने अर्थ होतो शी हॅड बीन होपिंग दे वुड रिमूव्ह द टीचर फ्रॉम द स्क्रीन परमनंटली, कारण तिचा सगळा अभ्यास स्क्रीनवर होता, त्यामुळे ती अशी आशा करत होती की टीचरला स्क्रीनवरच कायमचं काढून टाकतील. सेकंड सेंटेन्स, दे हॅड टेकन टॉमीज टीचर अवे फॉर नियरली अ मंथ, त्यांनी टॉमी शिक्षकांना 1 महिन्यासाठी बरखास्त केलं होतं किंवा बाहेर दूर केलं होतं. तर मिनिंग टुडे काय होतं की दे हॅड सस्पेंडेड टॉमीज टीचर फॉर नियरली 1 मंथ. आजच्या संदर्भात अर्थ होतो की टीचरला 1 महिन्यासाठी सस्पेंड केलं होतं, पण कॉन्टेक्स्ट, स्टोरी कॉन्टेक्स्टनुसार अर्थ होतो दे हॅड स्टॉप स्क्रीनिंग टॉमीज टीचर फॉर नियरली अ मंथ. पण त्या स्टोरीच्या संदर्भात अर्थ होतो की टॉमीच्या शिक्षकांना 1 महिन्यासाठी स्क्रीनवर येण्यापासून बंदी केली होती किंवा स्क्रीन त्याची बंद केली होती, स्क्रीनिंग. सी, इट वॉजंट अ रेग्युलर टीचर, इट वॉज अ मॅन. रेग्युलर टीचर नव्हता तो, कोणता? इट वॉज अ मॅन. आजच्या संदर्भात अर्थ होतो इट वॉजंट द टीचर हू रेग्युलरली डिड द टीचिंग वर्क इन स्कूल, इट वॉज सम पर्सन हू टॉट द स्टुडंट्स. आणि मिनिंग कॉन्टेक्स्टनुसार काय अर्थ होतो बघा. इट वॉज द मेकॅनिकल टीचर हू गेव लेसन्स टू स्टुडंट्स ऑन स्क्रीन रेग्युलरली, म्हणजे आपण आत्ता संदर्भ करताना प्रत्येक वेळी जिवंत शिक्षकाच्या हिशोबाने आपण बोलतो, विचार करतो, पण इथे कंपल्सरी मेकॅनिकल टीचर आहे, यांत्रिक शिक्षक आहे, त्या पद्धतीने आपण इथे अर्थ घेतोय. डी, हाऊ कुड अ मॅन बी अ टीचर, शिक्षक
हा माणूस कसं काय असू शकतो. तर आजच्या संदर्भात अर्थ आहे मीनिंग टुडे. दिस क्वेश्चन इज मीनिंगलेस इन दीज डेज बिकॉज टीचिंग वर्क इज डन बाय सम पर्सन मेल ऑर फिमेल. म्हणजे आजच्या संदर्भात शिकवणं हे फक्त शिक्षक किंवा शिक्षिकाच करतात. त्यामुळे हा प्रश्न विनर काय म्हणता अर्थहीन आहे. आणि कॉन्टेक्स्ट मीनिंग म्हणजे स्टोरीनुसार अर्थ होतो की दे हॅड द मेकॅनिकल टीचर अँड दे डिडंट एक्सपेक्ट अ मॅन इन अ प्लेस ऑफ द मेकॅनिकल टीचर. त्यांनी कायम मेकॅनिकल टीचरकडनं शिकल्यामुळे त्यांना अपेक्षाच नाहीये की कोणी जिवंत माणसाने येऊन शिकवावं. अ टीचर हॅज टू बी ऍडजस्टेड टू फिट द माइंड ऑफ ईच बॉय अँड गर्ल इट टीचेस. म्हणजे शिक्षकांनी प्रत्येक विद्यार्थ्याच्या अध्ययन क्षमतेनुसार स्वतःला ऍडजस्ट करायचंय. द मीनिंग टुडे असं होतं की द टीचर हॅज टू डील विथ द स्टुडंट्स अकॉर्डिंग टू द नीड ऑफ द होल क्लास अँड यूज अ सुटेबल मेथड ऑफ टीचिंग. म्हणजे विद्यार्थ्याच्या अध्ययन क्षमतेनुसार शिक्षकांना लक्ष देऊन शिकवायचंय. आणि कॉन्टेक्स्टचं मीनिंग होतं स्टोरीचं द मेकॅनिकल टीचर हॅज टू बी रिक्वायर्ड अँड मेड सुटेबल अकॉर्डिंग टू द नीड ऑफ इंडिव्हिज्युअल स्टुडंट्स ऑर द सब्जेक्ट टॉट. म्हणजे विद्यार्थ्याच्या अध्ययन क्षमतेनुसार मेकॅनिकल टीचर ऍडजस्ट करून स्वतःला शिकवण्यासाठी तयार करेल. क्वेश्चन नंबर 3 राईट वर्ड्स रिलेटेड टू द फॉलोइंग वर्ड्स ऍटलीस्ट 10 वर्ड्स इच. आता तुम्हाला 10 शब्द इथे लिहायचे आहेत. बुकशी रिलेटेड 10 शब्द, स्कूलशी रिलेटेड 10 शब्द, फॅमिलीशी रिलेटेड 10 शब्द. पण आता हे करताना हे तुम्हाला परीक्षेला येणारच आहे असं लक्षात ठेवा. व्होकॅब्युलरी वाढवा आणि व्यवस्थित लिहून घ्या. ओके. बुकशी रिलेटेड शब्द पेपर, ऑथर, encyclopedia, autobiography, literature, text, fiction, printing, diary, word, booklet आणि ink. ओके. तर असे सगळे पुस्तके संबंधित शब्द आहेत. The words related to school, playground, homework, books, activities, principal, classes, teachers, library, laboratory, playground, games आणि गॅदरिंग. ओके. सो अशा प्रकारे आहे. स्पेलिंग लक्षात घ्या. नेक्स्ट वर्ड आहे फॅमिली. फॅमिलीशी रिलेटेड वर्ड्स बघूयात. होम, स्मॉल, ग्रँड पॅरेंट्स, पॅरेंट्स, केअर, नंतर प्रोटेक्शन, लव्ह, सपोर्ट, गायडन्स, सन, डॉटर आणि व्हॅल्यूज. क्वेश्चन नंबर 4 डिस्कस हाऊ वुड यू लाईक टू लर्न. तुम्हाला शिकायला कसं आवडेल फ्रॉम अ ह्युमन टीचर और मेकॅनिकल टीचर. तुम्हाला कोणाकडनं शिकायला आवडेल, ह्युमन टीचरकडनं आवडेल की मेकॅनिकल टीचरकडनं. तुमची खरं मतं जी आहेत ती मला कमेंट करून नक्की सांगा. मला ऐकायला आवडेल की तुमचं मत काय आहे. प्रेझेंट युअर आर्ग्युमेंट्स इन द फॉर्म ऑफ चार्ट. आता हा चार्ट दिलाय ह्युमन टीचर आणि मेकॅनिकल टीचरचा. तर आपण हा चार्ट भरायचा आहे. ह्युमन टीचर ऍडव्हान्टेजेस, डिसएडव्हान्टेजेस, फायदे तोटे, आणि मेकॅनिकल टीचरचे ऍडव्हान्टेजेस आणि डिसएडव्हान्टेजेस. त्याचे फायदे तोटे काय असणार आहे ते आपण इथे लिहायचं आहे. सगळं एकत्र बसणार नाही त्यामुळे मी वेगळं केलंय. तर ह्युमन टीचर ऍडव्हान्टेजेस काय येणार आहे बघा. ऍडव्हान्टेजेस म्हणजे फायदे येणार की पर्सनल इंटरॅक्शन होतं, आपलं 1-to-1 इंटरॅक्शन होतं ना ह्युमन टीचर सोबत. दुसरं आहे टीचर हॅज व्हॅल्यूज सच ॲज कंपॅशन, अंडरस्टँडिंग, एम्पथी, कमिटमेंट, डेडिकेशन, लव्ह अँड सिम्पथी फॉर हिज स्टुडंट्स. की शिक्षकांना जे प्रेम आहे किंवा त्यांचे जे व्हॅल्यूज आहे ते ह्युमन टीचरकडे खूप असतात. आणि थर्ड आहे 1-to-1 कम्युनिकेशन. म्हणजे आपण समोरासमोर एकमेकांशी संवाद साधू शकतो. आता आपण ऑनलाईन शिकतोय पण तुम्ही माझ्याकडे कमेंट करून मला सांगू शकता, मी तुम्हाला कमेंट करून रिप्लाय करू शकते. सो आपलं ते 1-to-1 कम्युनिकेशन होऊ शकतं. डिसएडव्हान्टेजेस काय बघा. ह्युमन टीचर कॅन बी बायस. म्हणजे कधी कधी माणूस हा पार्शियलिटी करू शकतो. म्हणजे मुलांमध्ये विद्यार्थ्यांमध्ये कदाचित भेदभाव करू शकतो, पॉसिबिलिटी आहे. सेकंड आहे की ह्युमन टीचर मे हॅव सम लिमिटेशन. की जसं प्रत्येक माणसाला त्याच्या ज्ञानासाठी किंवा काही मर्यादा असतात, तशा मर्यादा असू शकतात ना ह्युमन टीचरला. मेकॅनिकल टीचरच्या बाबत आपण बघूयात. मेकॅनिकल टीचर ऍडव्हान्टेज. इट इज अ सुपर कम्प्युटर अँड कॅन क्लिअर ऑल डाऊट्स ऑफ स्टुडंट. म्हणजे तुम्ही काही प्रश्न विचारा गुगलला, तुम्हाला तो उत्तर देणार आहे. तसं काहीही प्रश्नाचं उत्तर तुम्हाला मिळेल. सेकंड आहे लुक्स ऍट एव्हरीवन ॲज इक्वल. आणि सगळ्यांना तो सारखंच बघणार, कुणीही या समोर तो सारखंच बघणार आहे. थर्ड आहे कॅन क्विकली करेक्ट मिस्टेक्स ऑफ स्टुडंट. आणि चूक झाल्या तो लगेच तुम्हाला करेक्ट करणार, बडबड करणार नाही, चिडणार नाही. पण डिसएडव्हान्टेजेस काय बघा. कॅनॉट शेअर देअर प्रॉब्लेम्स. की तुम्ही
तुम्ही त्यांच्याशी प्रॉब्लेम नाही शेअर करू शकत आहे. तुम्हाला काही अडलं, कारण आपलं आणि शिक्षकाचं नातं हे खूप पलीकडचं आहे ना, ते फक्त अभ्यासापुरतं नाही, त्याच्या पलीकडे आपण एकमेकांसोबत बोलत असतो. सेकंड डिसएडव्हान्टेज आहे की डज नॉट बॉदर अबाउट स्टुडंट्स फिलिंग्स. तुम्ही थकलाय, दमलाय, कंटाळलाय, याच्याशी काही घेणं देणं नाही कम्प्युटरला, तो तुम्हाला अभ्यास आणणं, तुम्हाला करणं भाग आहे. सो अशा प्रकारे मेकॅनिकल टीचर आणि ह्युमन टीचरचे आपण ऍडव्हान्टेजेस आणि डिसएडव्हान्टेजेस बघितले. क्वेश्चन 5 आहे की रीराईट द फॉलोइंग युजिंग कम्प्लीट वर्ड्स इन्स्टेड ऑफ कॉन्ट्रॅक्टेड फॉर्म्स. मुलांनो, मला तुम्हाला सांगायला आवडेल की कॉन्ट्रॅक्टेड फॉर्म म्हणजे काय. जेव्हा यू आणि आर ई काय आहे, याला म्हणतात यू आर किंवा इट्स काय आहे, इट ईचा शॉर्ट फॉर्म केलेला असतो शब्दांचा, तेव्हा त्याला कॉन्ट्रॅक्टेड फॉर्म्स असं म्हणतात. तर बऱ्यापैकी हा कॉन्ट्रॅक्टेड फॉर्म्स आपण डे टू डे लाईफमध्ये वापरत असतो, पण तुम्हाला कितपत समजलाय किंवा ज्यांना नाही कळत आहे, आपण त्यांच्यासाठी सगळं असं व्यवस्थित लिहून देणार आहोत. तर हा कॉन्ट्रॅक्टेड फॉर्म जो आहे आता तो आपण लिहायचा आहे. त्यांनी म्हटलं रीराईट द फॉलोइंग युजिंग कम्प्लीट वर्ड्स इन्स्टेड ऑफ कॉन्ट्रॅक्टेड फॉर्म्स. म्हणजे आता ही वाक्य लिहायची, पण ह्याचे काय करायचे, कॉन्ट्रॅक्टेड फॉर्म काढून ही वाक्य आपल्याला लिहायची आहेत. ओके, वेन यू आर थ्रू, वेन यू आर, तर यू आरचं कॉन्ट्रॅक्टेड फॉर्म काय आहे, यू आर आहे, लक्षात ठेवा. बी अँड इट्स गुड फॉर प्लेंटी मोर, अँड इट इज गुड फॉर प्लेंटी मोर. इथे इट्स अ कॉन्ट्रॅक्टेड फॉर्म, इट इज अ कॉन्ट्रॅक्टेड फॉर्म काय आहे, इट्स आहे. थर्ड, सी आय वुडंट थ्रो इट अवे, तर आय वुड नॉट, वुड नॉटचं कॉन्ट्रॅक्टेड फॉर्म आहे वुडंट. कसं लिहायचं हे पण शिकून घ्या, तुम्हाला फायदा होईल याचा. डी, शी हॅडंट सीन ॲज मेनी टेलिबुक्स. शी हॅड नॉट सीन म्हणजे हॅड नॉटचा कॉन्ट्रॅक्टेड फॉर्म काय, हॅडंट. ई, व्हॉट्स इट अबाउट, इथे व्हॉट इज इट अबाउट, इथे तुम्हाला व्हॉट इजचा कॉन्ट्रॅक्टेड फॉर्म आहे व्हॉट्स. एफ, आय हॅव स्लोड इट अप, तर आय हॅवचा कॉन्ट्रॅक्टेड फॉर्म आहे आय हॅव असा. आणि जी आहे आय डोंट नो, तर आय डू नॉट नो चा कॉन्ट्रॅक्टेड फॉर्म आहे डोंट. आणि एच, इट वॉजंट अ रेग्युलर टीचर, तर इट वॉज नॉट अ रेग्युलर टीचरचा वॉज नॉटचा कॉन्ट्रॅक्टेड फॉर्म आहे वॉजंट. तर इथे तुम्हाला आता बऱ्यापैकी माहित झालंय कॉन्ट्रॅक्टेड फॉर्म काय असतात, त्यांना कसं वाचायचं, कसं लिहायचं. तर आपण आता हे प्रश्न सोडवलेत. लँग्वेज स्टडीचा जो पार्ट आहे आपला क्वेश्चन नंबर 6 आणि 7, तर हा लँग्वेज स्टडीचा पार्ट आपण त्याचा नेक्स्ट व्हिडिओ तयार करूयात स्पेशली. तर मी त्यासाठी तुम्हाला लिंक पण देईल डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. तर आता आपण इथे थांबूयात आणि हा व्हिडिओ जर आवडला असल्यास लाईक करा, व्हिडिओला शेअर करा मित्रमैत्रिणींना आणि सपना होमस्कूलिंग चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.